नमस्कार, मी निजापकर. आस्वाद कॅटरर्स तर्फे एक उत्तम अशी स्पर्धा आयोजित केली गेली आहे. स्टे होम स्टे सेफ. तर अशा वेळेला आपण बाहेर न निघता घरात ज्या उपलब्ध साहित्य आहेत त्यात आपण रेसिपी बनवणार आहोत. रेसिपी आहे अगदी घरात सोप्या पद्धतीने केलेली रेसिपी, म्हणजे बरेचसे शिळे पदार्थ उरतात, म्हणजे आपण पर्याय म्हणून गरम करून खातो. तर आज शिळ्या चपातीपासून एक स्नॅक्स बनवणार आहोत. सर्वांना ही रेसिपी नक्की आवडेल. तर आज आपली रेसिपी आहे मसाला चपाती ग्रिल. तर पाहूया आपण कशी केली आहे.
गर्व से कहो हम घर पर ही आहे. स्टे होम स्टे सेफ. लवकरात लवकर आपण या महामारीतून बाहेर पडू. सर्वांनी आपापली काळजी घ्यावी. धन्यवाद.